अमरावती अजूनही अस्थिर होती. हल्ल्यांच्या अफवा, अंतर्गत मतभेद आणि भविष्यातील अनिश्चितता सगळं एकाच वेळी सुरू होतं. लोक जगत होते पण निश्चिंत नव्हते. रात्री गल्ल्या लवकर रिकाम्या होत. पहारेकरी थकलेले असायचे आणि प्रत्येक दरवाजा मागे एकच प्रश्न असायचा, पुढे काय होणार? शहराचं मन अजूनही भीतीच्या सावलीत होतं. पण इतिहासात काही क्षण असे असतात जेव्हा लोक ठरवतात की आता पुरे झालं. अमरावतीतही तसंच घडलं. एक मोठी सभा बोलावण्यात आली. व्यापारी, शेतकरी, कारागीर, तरुण, वृद्ध पहिल्यांदाच सगळे एकाच ठिकाणी उभे होते. कोणी आदेश देण्यासाठी नव्हतं, कोणी राजकीय सत्ता नव्हती. हा निर्णय लोकांचा होता. सभेत एक वाक्य वारंवार ऐकू येत होतं, भीतीत जगायचं नाही. कोणी म्हणालं, जर आपणच घाबरलो तर शहर संपेल. कोणी म्हणालं, पळून जाणं सोपं आहे पण उभं राहणं गरजेचं आहे. त्या दिवशी अमरावतीत कोणतंही युद्ध झालं नाही, पण एक मोठा विजय मिळाला. लोकांनी ठरवलं, शहर सोडायचं नाही, एकत्र राहायचं, एकमेकांचं संरक्षण करायचं. व्यापार, शेती, काम सगळं पुन्हा सुरू ठेवायचं. हा निर्णय सोपा नव्हता, पण त्यानं शहराला दिशा दिली. हळूहळू बाजार पुन्हा धजबजू लागले. घंटा पुन्हा वाजू लागल्या. लोकांच्या चेहऱ्यावर भीतीऐवजी धैर्य दिसू लागलं. अमरावती आता फक्त टिकत नव्हती, ती पुन्हा जिवंत होत होती. पण इतिहास नेहमीच परीक्षा घेतो. ज्या शहरानं भीतीवर विजय मिळवला त्याची ताकद दूरवर पोहोचते. आणि तेच झालं. अमरावती पुन्हा उभी राहते. ही बातमी बाहेर पोहोचली आणि जिथे शक्ती दिसते तिथे नजरा वळतात. काहींना हे प्रेरणादायक वाटलं, पण काहींना धोकादायक. कारण मजबूत शहर, स्वतः निर्णय घेणारं शहर सत्तेला नेहमीच अस्वस्थ करतं. अमरावतीकडे आता फक्त भीती नव्हती तर लक्षही वेधलं गेलं होतं. आणि पुढे जे घडणार होतं ते शहराचा इतिहास पुन्हा बदलणार होतं. पुढील भागात पाहूया अमरावतीकडे वळलेल्या नजरा, बाहेरून येणाऱ्या नव्या शक्ती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.